शहरातील डेंटल कॉलेज ते विद्यापीठ मार्गावर मंगळवारी सकाळी विस्फोटक असलेली पिशवी आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. मॉर्निंग वॉक वरून येणाऱ्यांना सोलर इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनी नागपूर असे लेबल लागलेली 2 किलो 27 ग्रॅम वजनाची विस्फोटक असे स्पष्ट उल्लेख केलेली फुटलेली पिशवी दिसून आल्याने नागरिक घाबरलेत. या घटनेची माहिती मिळताच फ्रेचरपुरा पोलीस BDS टीम श्वान पथक दाखल होऊन तपास करण्यात आला. घटनास्थळी ACP प्रशांत राजे सुद्धा दाखल होऊन तपास कार्य करून विस्फोटक पिशवी जप्त करण्यात आली. मंगळवारी सकाळी 8:30 दरम्यान डेंटल कॉलेज ते विद्यापीठ मार्गावर विस्फोटक असलेली पिशवी आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. मॉर्निंग वॉक करून येणाऱ्या महिलेने आमच्या सिटी न्यूज प्रतिनिधींना माहिती दिली. यावर फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांना फोन करून तात्काळ माहिती दिल्याने पोलीस स्टाफात तात्काळ दाखल झाला. घटनास्थळी काहीच वेळात BDS एक्सपर्ट टीम सुद्धा दाखल झाली. सोलर इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीची लेबल असलेले डेंजर एक्सपोजिव्ह असे थेट उल्लेखसह विस्फोटक असा उल्लेख सुद्धा या पिशवीवर लिहिलेला आढळून आला. अज्ञात वाहन त्या पिशवीवरून गेल्याने त्यावरील लिक्विड बाहेर पडले. BDS टीमने आपल्याजवळ असलेल्या आधुनिक यंत्रसाहित्याने आढळलेल्या विस्फोटक पिशवी लिक्विडची बारकाईने तपास करण्यात आला. पिशवीतील विस्फोटक लिक्विडचा आधी वापर झाल्याचे एक्सपर्ट टीमने स्पष्ट केले आहे. मात्र आणखी बारकाईने तपास करण्यासाठी विस्फोटक पिशवीसह पडलेले लिक्विड जप्त करण्यात आले. घटनास्थळी ACP प्रशांत राजे सुद्धा दाखल होऊन या घटनेचा तपास करण्याचे पोलीस अधिकाऱ्यांना सांगण्यात आले. या घटनेबद्दल आमच्या प्रतिनिधीने ACP राजे यांना विचारणा केली असता तपासाचा भाग असल्याचे सांगून त्यांनी बोलण्यास टाळले. नमस्कार दर्शकांनो, अमरावती शहरातील डेंटल कॉलेजच्या या रस्त्यावर मुख्य रस्त्यावर बारूद सारखं द्रव्य पदार्थ या ठिकाणी पिशवी मिळालेले आहे. सकाळचं या ठिकाणी वातावरण असल्यामुळे अनेक नागरिक या ठिकाणी मॉर्निंग वॉकला जात असताना त्या ठिकाणी 3.25 किलोची पिशवी या ठिकाणी पडण्याची आणि ती कोणतीतरी वाहन अज्ञात वाहन गेलं असल्याने फुटलंय आणि कोणीतरी पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर फुजेपुरा पोलीस सुद्धा या ठिकाणी पोहोचले आहे. आपण पाहू शकता सोलर इंडस्ट्रीज इंडिया लिमिटेड कंपनी या ठिकाणी बाजारगाव नागपूर असं या ठिकाणी लेबल लागलेलं आहे आणि स्पष्ट लिहिलं आहे विश्वमे विस्फोटक के अग्रणी निर्मात्यामे एक असं आहे. डेंजर्स एक्सप्लोजिव्ह या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे आणि हे दृश्य आपण पाहू शकता की याच ठिकाणी याच पिशवीमधलं 3.25 किलोच्या पिशवीमधलं बारूद द्रव्य पदार्थासारखं खदाने फोडण्याकरिता दगड त्या ठिकाणी वर फोडण्याकरिता या बारूदचा वापर केला जातोय. मात्र विषय साधारण जरी असला तरी विस्फोटक पदार्थ असल्यामुळे हा अतिशय ज्वलनशील जर कोणाच्या यांनी दिमागाने जर वापरला तर अतिशय घातक हा असा पदार्थ आहे. याच ठिकाणी आता विजयपुरा पोलीस पोहोचलेला आहे. BDS टीम सुद्धा ठिकाणी काही क्षणांमध्ये पोहोचणार आहे. मात्र भर रस्त्यात असे विस्फोटक पिशवी आढळून आल्याने यावर अनेक प्रश्न निर्माण होत आहे. सर्वसामान्य व्यक्तींना असे विस्फोटक पिशवी मिळत नसताना ती रस्त्यावर कशी आढळली? याच रस्त्यावर राजुरा गावासमोर अनेक खदानी आहेत. या खदानीत विस्फोट करण्यासाठी याच विस्फोटक म्हणजेच बारूदचा वापर केला जातो. याआधीही काही वर्षापूर्वी आमदार रवी राणा यांनी खदानीत विस्फोटक विषयावर प्रश्न निर्माण केला होता. त्याच खदानीत खनिकर्म अधिकाऱ्यांनी अशाच प्रकारची विस्फोटक पिशवी जप्त केल्या होत्या. त्यामुळे डेंटल कॉलेज जवळील रस्त्यावर 2 किलो 75 ग्रॅम वजनाच्या विस्फोटक पिशवीचा संपर्क त्या ठिकाणी जुळतो का? अज्ञातीसमाने ही पिशवी याच मार्गाने का आणि कोणत्या फायद्यासाठी आणली याचा तपास करणे आता गरजेचे झाले आहे. आढळून आलेल्या विस्फोटक पिशवी एक्सपायरी झालेली आहे असे स्पष्ट जरी केले तरी मात्र अशी वस्तू शहरात प्रवेश करणे हे कोणत्या तरी घटनेला आव्हान देणारी आहे हे मात्र खरे. आता पोलीस यंत्रणा आणि खनिकर्म विभाग यात कोणता तपास करतील? कंपनीकडून कोणाला वितरित केले याची सखोल चौकशी करतील का? याच्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. डेंटल कॉलेज ते विद्यापीठ या रस्त्यावर अगदी डेंटल कॉलेजच्या रस्त्यावरच विस्फोटक पदार्थाचं द्रव पिशवी 3.25 किलोची पिशवी अज्ञात वाहनाने पडली असेल किंवा कोणी टाकली असेल ही अद्याप कळलं नाही. मात्र ही माहिती मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांना मिळताच या ठिकाणी फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक जाधव यांच्यासह एक्सपर्ट टीम सुद्धा दाखल झालेली आहे आणि याच ठिकाणी एक्सपर्ट टीमने पाहणी केली. पूर्णतः आधुनिक यंत्राच्या साहित्याने या ठिकाणी याच विस्फोटक साहित्याचं या द्रव्य पदार्थाचं पाहणी केली. मात्र त्यांनी परवानगी वरिष्ठांची परवानगी असेल तर या ठिकाणी स्पष्ट करा असं त्यांनी माहिती दिली. तर या ठिकाणी पुन्हा ACP प्रशांत राजे हे सुद्धा दाखल झाले. आता नेमकं हे विस्फोटक पदार्थ कुठून आलंय आणि
याचा खरोखरच कशासाठी फायदा असेल हे सुद्धा आता तपास करण्याकरता पोलीस यंत्रणा लागलेली आहे. एसीपी प्रशांत राजे यांना विचारले असता त्या ठिकाणी त्यांनी तपासाचा भाग असल्याने स्पष्ट करून त्यांनी बोलण्यास टाळले. आता हा विषय अतिशय गंभीर आहे. एकतर हा विस्फोटक पदार्थ अतिशय घातक असताना निकामी असल्याचं या ठिकाणी बीडीएस एक्सपर्ट टीमने सांगितलं आहे. याच्यामध्ये कोणताच विस्फोटक नाही असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र या ठिकाणी प्रतिक्रिया देण्यास त्यांनी सुद्धा टाळलेलं आहे. आता या प्रकरणामध्ये पोलीस यंत्रणा कोणता तपास करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन प्रदीप इंगुलेसह मी अजय शृंगारे, पात्रा सिटी न्यूज, अमरावती.